याचं जे कवर आहे याच्यामध्ये आपण थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि ओवा आहे, त्याच्यामुळे तळल्याच्या नंतर तीळ आणि ओवा खायला खूप छान लागतात। संध्याकाळचा गरमागरम चहा आणि त्याबरोबर हे प्लेन ब्रेड पॅटीस खायला खूप छान लागतात। पटकन होणारे आहे, याच्यामध्ये कुठलेही स्टफिंग आपण केलेलं नाही आहे। तर कमीत कमी वेळात होणारे इझी टेस्टी प्लेन ब्रेड पॅटीस करायला सुरुवात करूया। अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। संध्याकाळचा गरमागरम चहा आणि त्याबरोबर ब्रेड स्लाइसपासून बनवलेला एकदम मस्त असा नाश्ता आपण बनवणार आहोत। यासाठी इथे ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत। तर कोटिंगसाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी चणा डाळीचं पीठ, जे रेग्युलर आपण घरामध्ये वापरतो ते घेतलेलं आहे। त्यानंतर यात टाकणार आहोत 1 चमचा तीळ, तीळ खाताना खूप छान लागतात। 1 चमचा ओवा, डाळीचं पीठ आहे तर ओवा टाकलेला छान लागतं आणि डायजेशनला हेल्प होते। त्यानंतर टाकणार आहोत पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, आणि चवीपुरतं मीठ। 1 चमचा बारीक कापलेली कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। यात कोथिंबीर टाकलेली आहे, पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी हरकत नाही। पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहोत, तोपर्यंत एका साईडला बारीक गॅसवर तेल देखील गरम करायला ठेवूया। इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करताना पिठामध्ये गोळ्या राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे। पीठ आपलं भिजवून तयार झालेलं आहे, इथे कन्सिस्टन्सी पाहू शकताय। पीठ खूप घट्ट असता कामा नये, भजीसाठी आपण जे पीठ भिजवून घेतो त्यापेक्षा थोडंसं पातळ असावं। तर इथे हा ब्रेड स्लाइस घेतलेला आहे, त्याचं हे ट्रायंगल शेपमध्ये मी हे कट करून घेतलेलं आहे, किंवा ब्रेड स्लाइस कट न करता फ्राय करून घेऊ शकतो। पीठ तर तयार आहे, आता त्याच्यामध्ये एक एक ब्रेड स्लाइस आपल्याला घ्यायची आहे, ही व्यवस्थित डीप करायची आहे। सगळ्या बाजूने याला हे जे बेसन पीठ आहे हे लागायला हवं। तर ब्रेड स्लाइसला व्यवस्थित बेसन पीठ लागल्याच्या नंतर गरम तेलामध्ये आपण हे तळण्यासाठी टाकत आहोत। गॅस आपल्याला इथं लो फ्लेमवर ठेवायचा आहे, त्यामुळे बाहेरचं कोटिंग जे आहे ते एकदम क्रिस्पी होतं आणि खाताना तर हे खूप छान लागतं। आतमध्ये एकदम सॉफ्ट आणि बाहेरनं क्रिस्पी कोटिंग। कलर चेंज झालेला दिसत आहे, तर दुसऱ्या साईडने तळण्यासाठी आपण इथे हे पलटी करून घेऊया। बटाट्याची भाजी बनवण्यासाठी जर आपल्याकडे वेळ असेल तर बटाट्याची भाजी बनवून ती स्लाइसमध्ये स्टफ करून त्याचाही सेम या शेपमध्ये आपण ब्रेड पॅटीस बनवू शकतो, किंवा जर घाईच्या वेळेमध्ये बनवायचं असेल तर हा बेटर ऑप्शन आहे। आणि हे तळल्याच्या नंतर गरमागरम खायला चहा आहे, सॉस आहे, किंवा हिरवी चटणी बरोबर देखील आपण खाऊ शकतो। तर हे तळून झालेलं आहे, तर आपण काढून घेऊया। तर गरमागरम चहा आणि त्याबरोबर प्लेन ब्रेड पकोडा तयार आहे। रेसिपी नक्की करून पहा आणि कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा। रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील अशीच इन्स्टंट रेसिपी घरी करून पहा। रेसिपीला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।